ठाणे शहरातील कोरोना रुग्णांच्या मदतीसाठी उभारण्यात आलेल्या वॉर रूम मध्ये केवळ चारच कर्मचारी कार्यरत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आले. बुधवारी सकाळपासून वॉर रूम मध्ये येणारे रुग्णांचे फोन उचलले जात नव्हते, त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी वॉर रूमवर धडक मोर्चा नेला आणि त्यानंतर ही बाब उघडकीस आली. वॉर रूमच्या फोनची बॅटरी डाऊन असल्यानं फोन उचलले जात नसल्याचं उत्तर मनपा अधिकाऱ्यांनी दिलंय. ऑक्सिजन अभावी ठाण्यातील दोन हॉस्पिटल्स बंद पडलेली आहेत. वोल्टास आणि पार्किंग प्लाझा ही हॉस्पिटल्स ऑक्सिजन अभावी अजूनही सुरू झालेली नाहीत. या रुग्णालयांना नियमित ऑक्सिजनचा साठा मिळाल्यास तब्बल 2000 रुग्णांची व्यवस्था होऊ शकते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कोरोनाचा विस्फोट झालाय. परिस्थिती इतकी गंभीर आहे की कल्याणच्या रुक्मिणी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना बेडही मिळत नाहीये. बेड अभावी अनेक रुग्णांना ऑक्सिजन लावून वरांड्यात बसावं लागतंय आणि कोविड सेंटर्समधील सर्व बेड्स फुल झाल्यानं मनपा आयुक्तांनी आता टास्क फोर्सची तातडीची बैठकही बोलावली आहे. या बैठकीत रेमडेसिवीर इंजेक्शन त्याचबरोबर बेड आणि ऑक्सिजनची उपलब्धता याचा आढावा घेतला जाणार आहे. वसई विरारमधील कोविडवर उपचार देणाऱ्या रुग्णालयात ऑक्सिजनचा मुबलक साठा असल्याचा दावा महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून करण्यात येत असला तरी मात्र सत्य काहीतरी वेगळंच आहे. कारण वसईतल्या सिटी केअर हॉल रुग्णालयाच्या संचालकांनी त्यांच्या रुग्णालयात ऑक्सिजनचा पुरवठा होत नसल्याचा धक्कादायक खुलासा केलाय. वसई विरारमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा पुरवठादारांकडून चढ्या भावानं विक्री करून सुद्धा वेळ दिला जात नाहीये आणि ही बाब गंभीर असून 5 तास पुरेल इतकाच ऑक्सिजन साठा असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. मालेगावच्या सामान्य रुग्णालयाला 140 ऑक्सिजन सिलेंडरचा पुरवठा करण्यात आलाय. झी 24 तासच्या बातमीनंतर रातोरात रुग्णालयाला हा ऑक्सिजनचा साठा मिळाला, त्यामुळे इथे उपचार घेत असलेल्या कोरोना रुग्ण आणि त्यांच्या नातलगांना मोठा दिलासा मिळालाय. रुग्णालयात रात्री 1 वाजेपर्यंत पुरेल इतकाच ऑक्सिजनचा साठा शिल्लक होता. देशभरातली रेमडेसिवीरची चणचण लक्षात घेता 78 लाख डोस प्रति महिना निर्मितीसाठी आता केंद्र सरकारनं मान्यता दिली. सध्या केवळ 38 लाख 80 रेमडेसिवीर डोस निर्मितीचा 7 कंपन्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र आता 78 लाख डोस प्रति महिना निर्मितीची परवानगी तातडीनं देण्यात आली आहे. केंद्रीय रसायन आणि खत मंत्रालयानं जारी केलेल्या पत्रकात या संदर्भातली माहिती देण्यात आली आहे. मुंबईला आता 2 लाख रेमडेसिवीर इंजेक्शन्स मिळणार आहेत. महापालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी यासंदर्भातली माहिती दिली आहे. मुंबईला 20,000 रेमडेसिवीर प्राप्त झाल्याचं हे देखील चहल यांनी म्हटलंय. जास्त दरानं रेमडेसिवीर खरेदीचा वाद निरर्थक असल्याचं चहल यांचं म्हणणं आहे. तर जास्त दरानं रेमडेसिवीर खरेदी केल्याची महापालिकेवरती टीका करू नका असं देखील त्यांनी म्हटलं आहे. अत्यावश्यक सेवांमुळे गर्दी झाल्यास त्याही बंद करण्यात येतील असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. आणि पुढील 15 दिवस म्हणजे 1 मे पर्यंत लॉकडाऊन असेल, त्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडता येणार नाही. विनाकारण बाहेर पडल्यास कारवाई होणार आहे. अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांना मात्र बाहेर पडण्याची मुभा देण्यात आली आहे. राज्यातल्या लॉकडाऊनची कठोर अंमलबजावणी करण्याचे आदेश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देशही उद्धव ठाकरे यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पालिका आयुक्तांना दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांशी संवाद साधला. अंमलबजावणी करताना मनात कोणताही गोंधळ न बाळगता स्पष्टता ठेवा असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्यभरात संचारबंदीला सुरुवात झालेली आहे. मुंबईत संचारबंदीच्या पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. मुंबईतल्या कुर्ला सायन परिसरात रस्त्यावर तुरळक गर्दी पाहायला मिळाली. राज्यात कडक निर्बंध लावण्यात आलेले आहेत, मात्र सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत या निर्णयाची अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजही गर्दी पाहायला मिळाली. इथे सोशल डिस्टन्सिंगचा पार फज्जा उडाल्याचं चित्र आहे. संचारबंदीच्या नियमांचाही सोलापूरकरांना विसर पडल्याचं चित्र आहे. संचारबंदी दरम्यान उगाचच कुणावरही काठी उगारू नका अशा सूचना पोलीस महासंचालक संजय पांडे यांनी केलेल्या आहेत. पण नागरिकांनी नियम मोडले आणि अतिउत्साह दाखवला तर कारवाई नक्कीच होईल असा इशारा देखील संजय पांडे यांनी दिला आहे. तर गरजूंना मदत करा अशा सूचना मुंबईचे पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांनी केल्या आहेत.
भाजपा आमदार आशिष शेलार यांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यांनी ट्विटरवरून या संदर्भातली माहिती दिली आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असून आपल्या संपर्कात आलेल्या सर्वांनी कोरोनाची तपासणी करून अहवाल घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलं. मीरा भाईंदर वसई विरार गुन्हे शाखेच्या टीमनं कोरोनाचा बोगस निगेटिव्ह रिपोर्ट बनवून प्रवास करणाऱ्या 32 जणांवर कारवाई केली. अनेक स्थलांतरित मजूर, परप्रांतीय कामगार तसंच सामान्य कुटुंब परराज्यातल्या आपापल्या गावाकडे आता कूच करू लागले आहेत. यापैकी बहुतांश राज्यांमध्ये महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रवाशांसाठी कोरोना चाचणी अहवाल सादर करणं बंधनकारक आहे आणि ह्याचाच गैरफायदा घेत बनावट अहवाल देऊन प्रवाशांकडून पैसे उकळणारी टोळी आता सक्रिय झाली आहे. बातमी मागची बातमी म्हणजे